वेलकम बॅक टू माय चॅनल। जर तुम्ही माझ्या चॅनल मध्ये नवीन असाल तर हाय, माझं नाव आहे पायल। तर आज आपण करणार आहोत ऍपल बन। सो विदाउट एनी फर्दर डिले लेट्स गेट स्टार्टेड। लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। तसंच बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा। थँक यू सो मच फॉर वॉचिंग। बाय।